हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आणखी एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्लास 10th त्याच्यामधला स्टॅटिस्टिक्स मॅथ्स पार्ट 1 मधला जो भाग आहे त्याच्यामधला सुरुवातीचा जो भाग आहे, हाऊ टू फाइंड द मीन ऑफ गिवन डेटा, तर तो एक भाग पाहूया. Suppose if we are given some information about the numbers, and if we have to find the mean of that data, and if the data is given in the frequency distribution table, that means if the classes are given, and in those classes if the information given like this, and we have to find the mean of that data, then we have to use three methods. So those three methods we are going to learn in this video. So the first method by which we can find the mean of given data is the direct method. So here in this method we have one formula by which we can find the mean of given data. Then the second method is assumed mean method. So in this method we have to assume one mean, and by having some modification in the formula we have to find the mean of that data. That is the assumed mean method. And the third method is step deviation method. तर या तीन पद्धती आहेत ज्याद्वारे आपण दिलेल्या डेटाचा मीन काढू शकतो. आता यातले प्रत्येक मेथड त्याचं एक एक एक्झाम्पल आपण पाहूया, म्हणजे नेमकं लक्षात येईल की कशा पद्धतीने आपण दिलेल्या डेटाचा मीन काढू शकतो. सो दिस इज द फर्स्ट मेथड बाय विच वी हॅव टू फाइंड द मीन ऑफ दिस data by the direct method. So the question is, the following table shows the number of students and the time they utilized daily for their studies. Find the mean of time spent by students for their studies by direct method. So here, as it is mentioned that we have to find the mean of this information by direct method. So the time is given in terms of hours, that is the classes are made 0 to 2, 2 to 4, 4 to 6, 6 to 8 and 8 to 10, and the number of students for respective classes are given to be 7, 18, 12, 10 and 3. या फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन टेबलचा अर्थ असा आहे की 0 ते 2 तास अभ्यास करणारे 7 विद्यार्थी आहेत, 2 ते 4 तास एवढा अभ्यास करणारे 18 विद्यार्थी आहेत, 4 ते 6 तास अभ्यास करतात असे 12 विद्यार्थी आहेत. तर ही सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि याच्यावरून आपल्याला या आवर्सचा मीन काढायचा आहे. कारण इथं क्वेश्चन आपल्याला असा दिलाय, फाइंड द मीन टाइम स्पेंट बाय स्टुडंट्स, म्हणजे हा जो टाइम दिलाय त्याचा मीन सगळ्याचा आपल्याला काढायचा आहे. तर इथं डायरेक्ट मेथड आपल्याला वापरायची आहे. मग याच्यामध्ये टर्म्स फक्त लक्षात ठेवा, डायरेक्ट मेथड जर आपल्याला वापरायची असेल तर याच्यामध्ये हे 4 कॉलम्स आपल्याला लागतात. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला जो कॉलम आहे तो असतो क्लासचा, म्हणजे जो काही आपल्याला क्लास दिलेला आहे 0 to 2, 2 to 4 तो इथे लिहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा कॉलम असतो क्लास मार्क. That means in which here we have to find the mean of a particular class, म्हणजे 0 ते 2, म्हणजे 0 to 2 हा जो क्लास दिलाय त्याचा क्लास मार्क म्हणजे त्याचा मीन इथं क्लास मार्क मध्ये लिहायचा. Then we have the frequency. म्हणजे प्रत्येक क्लासची जी काही फ्रिक्वेन्सी आहे, नंबर ऑफ स्टुडंट्स, ते या कॉलम मध्ये येतील. हा जो क्लास मार्क आहे तो दाखवण्यासाठी अक्षर आहे XI, आणि फ्रिक्वेन्सी ही नेहमी FI या सिम्बॉलने दाखवतात. आणि सगळ्यात शेवटचा जो कॉलम आहे तो असेल या FI आणि XI चा गुणाकार, म्हणजे FI इंटू XI. आणि हे FI XI का शोधायचं, कारण सगळ्यात शेवटी आपल्याला त्याचा फॉर्म्युला वापरायचा आणि त्या फॉर्म्युल्यामध्ये हे FI XI आपल्याला लागतं. FI इंटू XI म्हणजेच FI XI. तर क्लासेस पासून सुरुवात करूया. पहिला क्लास दिलाय 0 to 2, त्यानंतर पुढचा कंटिन्यूअस क्लास आहे 2 to 4. Then we have 4 to 6, then 6 to 8, and the last class is 8 to 10. आता या प्रत्येकाचा क्लास मार्क शोधायचा, म्हणजे 0 to 2 याचा मीन शोधायचा. याचा अर्थ याच्या बरोबर मध्ये संख्या कोणती असणार आहे तर 1. 2 to 4 याच्यामध्ये असणार आहे 3, 4 to 6 5, 7 and 9. आता ह्या प्रत्येक क्लासची फ्रिक्वेन्सी आपल्याला दिलेली आहे. 0 to 2 या क्लासची फ्रिक्वेन्सी आहे 7, 2 to 4 या क्लासची फ्रिक्वेन्सी आहे 18. तर ह्या फ्रिक्वेन्सीज एकाखाली एक आपण लिहून घेऊया. त्यानंतर 12, 10, 3, आणि सगळ्यात शेवटी या दोन्हीचा गुणाकार 7 into 1 that's 7, 18 into 3 18 त्रिक 54, 12 पंचे 60, 10 गुणिले 7 70 आणि 9 त्रिक 27.
आणि हे सगळं झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला सगळे FI आणि सगळे XI यांची बेरीज करायची. तर हे FI झाले, तर इथं आपल्याला समेशन FI करायचं. समेशन FI म्हणजे हे सगळे जे फ्रिक्वेन्सीज आहेत त्यांची बेरीज. मग 18 आणि 12 30 आणि 10 40 आणि 10 50 फ्रिक्वेन्सीची बेरीज येईल 50. आणि या सर्वांची सुद्धा बेरीज करायची. 7 आणि 7 14 आणि 4 18. चला 1 7 आणि 3 10 10 आणि 11 21. म्हणजे हे जे समेशन FI XI आपल्याला मिळाले 218. So we have here summation FI XI is equal to 218 and summation FI is equal to 50. डायरेक्ट मेथड मध्ये आपल्याला ह्या फक्त दोनच टर्म्स लागणार आहेत. त्याच्यावरून आपण ह्या डेटाचा मीन काढू शकतो. So mean is always denoted by a letter x bar and the formula for the direct method is summation FI XI divided by summation FI. हा सिंपल फॉर्म्युला, याच्यामध्ये फक्त रिप्लेसमेंट करायचे. समेशन FI XI is 218 divided by summation FI is 50. So if we divide 218 by 50, we get 4.36. So this is the mean of the given data. आता मीन कशाचा शोधायचा आपल्याला? Find the mean time spent by student. हा टाइम आपल्याला काढायचा, म्हणजे हे जे काय आपल्याला आन्सर मिळाले त्याचं युनिट असणार आहे आवर्स, because in the information given the classes are in terms of hours. That's why here 4.36 hours is the mean time spent by students for their studies. तर ही झाली डायरेक्ट मेथड. ही सर्वात सोपी मेथड आहे, कारण याच्यामध्ये फक्त आपल्याला समेशन FI XI काढायचं आहे आणि समेशन FI करायचं आहे आणि त्यांचा भागाकार करायचा. सो दिस इज द डायरेक्ट मेथड. पुढची आणखी एक मेथड बघूयात, ज्याच्यामध्ये आपल्याला याच्यापेक्षा थोडासा बदल करावा लागतो. थोडंसं या फॉर्म्युलामध्ये मॉडिफिकेशन करावं लागतं. बेसिक फॉर्म्युला हाच आहे, पण थोडंसं त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन करायचं. तर ती मेथड आहे ऍझ्युम्ड मीन मेथड. आता हा ऍझ्युम्ड मीन या नावावरून स्पष्ट होतं की या प्रकारच्या प्रॉब्लेम मध्ये आपल्याला एक मीन ऍझ्युम करावा लागतो. आता तो मीन ऍझ्युम कोणता करायचा, कोणत्या बेसवर करायचा ते आपण पाहूयाच उदाहरण सोडवताना. So the question is, in the following table, the toll paid by drivers and the number of vehicles is shown. Find the mean of toll by assumed mean method. So here the method is mentioned. We have to find this mean by assumed mean method. So toll in rupees, the class is made according to 300 to 400, 400 to 500, 500 to 600, 600 to 700 and 700 to 800. And the number of vehicles for those respective classes are 80, 110, 120, 70 and 40. Now first of all we should make the table, and in this table the first column would be a class. So this is the class given. So first of all we should write the class. The first is 300 to 400, second is 400 to 500, the next is 500 to 600, then 600 to 700, and the last class is 700 to 800. So here also we have to find a class mark, which is the mean of each respective class. So we have to find a class mark. The exact number between 300 and 400, that is lower limit and upper limit, is 350, which is the mean of 300 and 400. So class mark for the first class is 350. In the same way, for the second class it is 450. Then 500 to 600 for this class, the class mark is 550. Then 650 and 750. Here we need the assumed mean. आता इथं आपल्याला एक मीन ऍझ्युम करावा लागतो की ह्यापैकी कुठला तरी एक मीन आपल्याला आहे असं गृहीत धरावं लागतं. सो ऍझ्युम्ड मीन इज डिनोटेड बाय लेटर ए. आता हा जो क्लास मार्क आहे त्यापैकी एक कुठला तरी मीन आपल्याला ऍझ्युम करावा लागतो. आता प्रश्न असा आहे की तो कोणता मीन आपण ऍझ्युम करायचा. तर हे सगळ्या फ्रिक्वेन्सीज पाहिजे. नंबर ऑफ व्हेइकल्स, जनरली ज्या क्लासची फ्रिक्वेन्सी मॅक्झिमम आहे तो क्लास म्हणजे आपला ऍझ्युम्ड मीन असतो. मग आता याच्यामध्ये 80, 110, 120, 70, 40 याच्यामध्ये 120 हा मॅक्झिमम नंबर ऑफ फ्रिक्वेन्सी आहे.
तर त्याचा क्लास आहे 500 to 600 आणि 500 to 600 या क्लासची क्लास मार्क आहे 550. याचा अर्थ आपला अज्युम्ड मीन झाला 550. हा आपण अज्युम केला. याचा अर्थ आपलं जे काही आन्सर मिळणार आहे, आपला जो काही मीन असणार आहे तो या 550च्या आसपास असणार आहे. त्याच्यापेक्षा थोडासा कमी असेल किंवा त्याच्यापेक्षा थोडासा जास्त असेल. मग आता ह्या क्लास मार्कच्या तो किती जवळ आहे हे काढण्यासाठी आपल्याला ह्या प्रत्येक क्लासचं त्याच्यापासूनचं असणारं डेव्हिएशन मोजायचं असतं, which is denoted by letter di. ऑफकोर्स क्लास मार्क आहे म्हणजे इथं असणार आहे xi. आता हे डेव्हिएशन कसं काढायचं त्याच्यासाठी फॉर्म्युला आहे xi मायनस a. म्हणजे आता हा 350 हा xi झाला, त्याचं अज्युम्ड मीन पासूनचं डेव्हिएशन म्हणजे तो अज्युम्ड मीन पासून किती अंतरावर आहे, तर हे या फॉर्म्युलाने आपण काढायचं. xi मायनस a आहे लक्षात घ्या, a मायनस xi नाही, म्हणजे xi इथं 350 आहे आणि 350 मधून आपल्याला 550 सबट्रॅक्ट करायचं आहे. सो 350 मायनस 550 इट इज मायनस 200. तर हे निगेटिव्ह नंबर घ्यायचं, हे जर पॉझिटिव्ह घेतलं तर पुढचं सगळं उत्तर चुकून जाईल. 450 मायनस 550 इट इज मायनस 100. तर याच क्लास पासून असणारं डिफ्लेक्शन जर मोजायचं असेल म्हणजे xi मायनस a, इथे xi 550 आहे आणि अज्युम्ड मीन सुद्धा 550 आहे. सो 550 मायनस 550 इज 0. देन 650 मायनस 550 इट इज 100. आता हे पॉझिटिव्ह आहे कारण 650 हा 550 पेक्षा मोठा आहे. 750 मायनस 550 इट इज 200. बस हा एकदा कॉलम झाला की पुढचा जो कॉलम असणार आहे तो असणार आहे नेहमीच आपला फ्रिक्वेन्सी ऑफ each column or each class. पहिल्या क्लासची फ्रिक्वेन्सी आहे 80. For second class it is 110, then 120, then 70 and 40. आणि सगळ्यात शेवटी जसं डायरेक्ट मेथड मध्ये आपण fi xi प्रोडक्ट घेत होतो, इथं थोडासा बदल करून इथं थोडासा त्याच्यामध्ये बदल होऊन fi into di होईल. म्हणजे ही फ्रिक्वेन्सी आहे ती झाली fi आणि हा di, या दोन्हीचं प्रोडक्ट आपल्याला घ्यायचं आहे. So minus 200 into 80 it is minus 16,000. Minus 100 into 110, again one number is positive, one negative, that's why product must be negative. It is minus 11,000. Then 0 into any number is 0 itself. 100 into 70, that's 7,000. Now it will be positive. And 200 into 40 it is 8,000. So once we have this table, now we can have the summation of fi and summation fi di. So these are the fi. If we add all these fi, so summation fi would be, या सगळ्यांची जर बेरीज केली तर ती बेरीज येते 420. आणि fi di इथं बेरीज करताना मात्र काही संख्या निगेटिव्ह आहेत, काही पॉझिटिव्ह आहेत. तर पहिल्यांदा ह्या ज्या निगेटिव्ह नंबर्स आहेत त्यांची आपण बेरीज करूया. म्हणजे मायनस 16,000 minus 11,000 it would be minus 27,000. या दोन्हीची बेरीज आहे minus 27,000. 7,000 plus 8,000 it would be plus 15,000. आता या दोन्हीची बेरीज करायची. minus 27,000 plus 15,000 it would be minus 12,000. तर ही सगळी FIDI ची बेरीज येईल. आता आपल्याला ज्या टर्म्स लागणार आहेत त्या सगळ्या मिळाल्या, FI मिळाले, FIDI मिळाले. बेसिक फॉर्म्युला जो आहे मीनचा, आता हा मीनचा फॉर्म्युला थोडासा मॉडिफाय झालेला आहे. मीन इट इज एक्स बार इज इक्वल टू ए प्लस डी बार, असा हा थोडासा मॉडिफिकेशन झालेला आहे हे अज्युम्ड मीन मेथडसाठी, हे लक्षात ठेवायचं. आता इथं डी बार का, कारण आपण इथं डेव्हिएशन घेतलेलं आहे, म्हणजे या अज्युम्ड मीन मध्ये आपल्याला हे जे डेव्हिएशन आहे ते मिळवायचं आहे. आता हे डी बार कसं काढायचं? So for that we have the formula d bar is equal to summation fi di divided by summation fi. आता summation fi di आपल्याकडे आहे minus 12,000 divided by summation fi is 420. इथे जर आपण भाग घालवला तर एक संख्या निगेटिव्ह एक पॉझिटिव्ह, म्हणजे जे काय आन्सर मिळणार आहे ते निगेटिव्ह आपल्याला मिळणार आहे. सो 1200 divided by 42 it would be minus 28.57. हे कॅल्क्युलेशन केल्यानंतर आपल्याला हे आन्सर मिळेल. आता ही जी व्हॅल्यू आहे डी बारची ती ह्या फॉर्म्युलेमध्ये आपण सबस्टिट्यूट करूया म्हणजे आपल्याला मीन मिळेल. सो वी हॅव ए, अज्युम्ड मीन इज
550. So it is 550 plus d bar, as d bar is negative, that should be in bracket, that means minus 28.57. So 550 plus minus would become minus 28.57. So 550 minus 28.57, the answer would be 521.43. So that much rupees would be the mean of this data. That means the mean of toll for this table is rupees 521.43. तर ही झाली assumed mean method. आणि ह्या मेथडला assumed mean method असं नाव दिले कारण याच्यामध्ये आपण एक मीन assume करत होतो. म्हणजे हा थोडासा बदल आहे डायरेक्ट मीन पेक्षा. त्याच्यामध्ये एक टर्म आपली वाढते ती म्हणजे डी बार. आपल्याला डी बार या मेथडने काढावा लागतो आणि मग त्याच्याशी रिलेटेड जो फॉर्म्युला आहे तो वापरावा लागतो. आता याच्यानंतर पुढची जी मेथड आहे ती आहे स्टेप डेव्हिएशन मेथड. तर त्या स्टेप डेव्हिएशन मेथड मध्ये एक बदल थोडंसं आणखी याच्यामध्ये आणखी थोडंसं मॉडिफिकेशन आहे. म्हणजे एक एक मेथड मध्ये थोडासा मॉडिफिकेशन होऊन आपल्याला पुढची मेथड मिळत जाते. तर आता तो या assumed mean मेथड मध्ये काय बदल आहे तो पुढच्या मेथड मध्ये आपल्याला बघायला मिळेल. तर ती आहे स्टेप डेव्हिएशन मेथड. त्याचं सुद्धा एक एक्झाम्पल घेऊया म्हणजे लक्षात येईल आपल्याला. द क्वेश्चन इज the following table gives the information about the frequency distribution of weekly wages of 150 workers of a company. Find the mean of the weekly wages by step deviation method. So here the mentioned method is a step deviation method. So in this table the weekly wages in rupees are given in terms of classes 1000 to 2000, 2000 to 3000, 3000 to 4 and 4000 to 5000, and for the respective classes the number of workers are 25, 45, 50 and 30. So again we have to make a frequency distribution table without which we cannot find the mean by any of the method. So first of all, in the first column we should have the class. So first class is 1000 to 2000, second is 2000 to 3000, third class is 3000 to 4000, and last is 4000 to 5000. Now the next column, which is same as the direct method and assumed mean method, that is we have to find the class mark. So the second column would be class mark, which is denoted by xi. So mean of 1000 and 2000 is 1500. For the second class it is 2500. For third one it is 3500, and for the fourth one it is 4500. So these are the class marks. Now the third column is again same as the previous method, that is assumed mean method. That means we have to find di, that is the deflection. The formula is xi minus a. So here also we have to assume one mean. So here we should write the assumed mean, which is denoted by a. आता ह्यामधला सगळ्यात ह्या दिलेल्या क्लासमध्ये ज्या क्लासची फ्रिक्वेन्सी सगळ्यात जास्त आहे तो आपण जनरली assumed mean हा गृहीत धरायचा. आता आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये सगळ्यात मोठी फ्रिक्वेन्सी 50 दिसते. तो क्लास कोणता आहे तर 300 to 400. म्हणजे 300 to 400 हा जो क्लास आहे त्या क्लासचा जो क्लास मार्क आहे तो असेल आपला assumed mean. So here the assumed mean is 3500. आता या फॉर्म्युल्यानुसार आपण प्रत्येकाचं डिफ्लेक्शन बघायचं. 1500 minus 3500 it is minus 2000, कारण लहान संख्येतून मोठी संख्या वजा करतोय. 2500 minus 3500 it is minus 1000. 3500 minus 3500, we have to subtract the number from itself, it would be 0, and 4500 minus 3500 it is plus 1000, as we are subtracting the smaller number from the greater one. आता हे di मिळाल्यानंतर आपल्याला आणखी एक कॉलम मागच्या मेथड पेक्षा एक वाढतोय, तो म्हणजे ui is equal to di divided by g. म्हणजे इथे आपल्याला ui ही एक टर्म आणखी वाढलेली आहे. आता ही ui काय आहे
आणि DI तर आपल्याकडे आहे, पण G म्हणजे काय? हे सगळे DI जे आपण शोधलेले आहेत त्या सर्वांचा GCD आपल्याला शोधायचा आहे. GCD म्हणजे अशी सगळ्यात मोठी संख्या ज्याच्या पाढ्यामध्ये ह्या सगळ्या संख्या, मग अशी संख्या आपल्याला एकच मिळते, म्हणजे 2000, 1000, 1000 या 1000च्या पाड्यामध्ये किंवा 1000च्या त्या पटीतील आहेत. त्यामुळे इथं G ची व्हॅल्यू घेताना आपल्याला घ्यायची आहे 1000. मग त्यानंतर प्रत्येक DI साठी आपण UI काढू शकतो. For the first one it is -2000. So we have to divide it by G, that is 1000. म्हणजे -2000 ला आपण 1000 ने डिवाइड केलं तर आन्सर मिळेल -2. त्याच पद्धतीने -1000 divided by 1000 it is -1. 0 divided by any number is 0 and 1000 divided by 1000 DI divided by G, that's 1. आणि हे UI मिळाल्यानंतर आपला सेकंड लास्ट जो कॉलम आहे तो नेहमी सेम असतो, तो म्हणजे फ्रिक्वेन्सी which is denoted by letter Fi. आता हे प्रत्येक क्लासची फ्रिक्वेन्सी आपण लिहून घ्या. पहिल्या क्लासची फ्रिक्वेन्सी आहे 25, the second class it is 45, for third class it is 50 and for the last one it is 30. आता यानंतर शेवटचा जो कॉलम आहे तो आपल्याला Fi आणि UI यांचा प्रोडक्ट घ्यायचा आहे. हे कंपॅरेटिव्हली लक्षात ठेवा म्हणजे आपलं गोंधळ होणार नाही. आपण assumed mean मेथड मध्ये Fi DI शोधत होतो, डायरेक्ट मेथड मध्ये Fi Xi शोधत होतो आणि स्टेप डेव्हिएशन मध्ये Fi UI म्हणजे शेवटचे जे दोन कॉलम आहेत त्यांचा गुणाकार इथे लिहायचा. सो 25 into -2 it should be -50, 45 into -1 -45, 50 into 0 0, 30 into 1 that's 30. तर एकदा का हा डिस्ट्रीब्युशन टेबल तयार झाला की याच्यामध्ये फक्त आपण ऍडिशन करायचे. समेशन Fi आणि समेशन Fi UI एवढे दोनच आपल्याला कॉलम याच्यामध्ये लागणार आहेत. सगळ्या समेशन सगळ्या फ्रिक्वेन्सीजची जर आपण बेरीज केली तर ती 150च येणार आहे. ही बेरीज करण्याची सुद्धा गरज नाही कारण क्वेश्चन मध्ये आपल्याला दिले पहा वीकली वेजेस ऑफ 150 वर्कर्स, म्हणजे ही जी फ्रिक्वेन्सी आहे हे सगळे जे वर्कर्स आहेत ते 150च असले पाहिजेत. बेरीज करून पहा 150च येईल. आणि समेशन Fi UI म्हणजे या सर्वांची बेरीज, इथे सुद्धा पुन्हा दोन निगेटिव्ह नंबर्स आहेत. मग पहिल्यांदा त्यांची बेरीज करूया. -50 -45 इट शुड बी -95 आणि इथं +30 आहे. -95 +30 यांची जर बेरीज केली तर ती -65. सो द समेशन Fi UI इज -65. आता या दोन्ही टर्म्स आपल्याला मिळाल्या. Fi UI ची समेशन मिळाली, Fi ची समेशन मिळाली. ह्या दोन्हीचा उपयोग करून आपल्याला सगळ्यात आधी काढायचा आहे U बार. आता इथं कंपॅरेटिव्हली पुन्हा लक्षात ठेवा assumed mean मेथड मध्ये आपण D बार काढला होता, इथे U बार काढायचा. मग U बार काढायला इथं फॉर्म्युला आहे समेशन Fi UI डिवाइडेड बाय समेशन Fi. समेशन Fi UI -65 डिवाइडेड बाय समेशन Fi इज 150. आता इथं तर एक न्यूमरेटर निगेटिव्ह आहे, डिनॉमिनेटर पॉझिटिव्ह आहे, आन्सर निगेटिव्हच मिळणार आहे. -65 डिवाइडेड बाय 150, the division would be -0.4333 recurring. So 433 up to 3 decimal places we can take 3. So this is U bar. And now our main formula for finding the mean. So X bar is equal to, again some modification here is A plus G into U bar. तसं मागच्या मेथड मध्ये assumed mean मेथड मध्ये आपण फॉर्म्युला वापरला होता x बार इज इक्वल टू a प्लस d बार. पण इथे आपण g हे नव्याने इंट्रोड्यूस केले त्यामुळे g न पुन्हा मल्टिप्लाय करायचं u बारला आणि मग ते या assumed mean मध्ये आपल्याला ऍड करायचं. सो assumed mean we have assumed to be 3500 plus g it is 1000 into u bar it is -0.4333. ओके 3500 आहे तसंच लिहूया. प्लस मायनस प्रोडक्ट वुड बी -1000 into 0.4333 it should be 433.33 कारण ही 3 रिकरिंग आहे त्यामुळे आपण पुढे आणखी एखादा 3 घेऊ शकतो. आता 3500 मधून 433.33 हे जर आपण सबट्रॅक्ट केलं तर आपल्याला उत्तर मिळेल 3066.66 रिकरिंग, किंवा आपण याला असे रेफर करू शकतो 3000
66.67. So this is the mean. That is, the mean of weekly wages of this data is rupees 3066.67. तर इथं आपण ही मेथड वापरली, स्टेप डेव्हिएशन मेथड. तर अशा पद्धतीने या प्रत्येक मेथडमध्ये थोडा थोडा बदल होत गेलेला आहे. पहिल्या डायरेक्ट मेथडमध्ये डायरेक्ट फॉर्म्युला वापरायचा होता आपल्याला, x बार इज इक्वल टू समेशन fi xi डिवाइडेड बाय समेशन fi. दुसऱ्या मेथडमध्ये थोडासा बदल झाला. इथं आपण d बार एक नव्याने इंट्रोड्यूस केला. d बार काढण्यासाठी हा फॉर्म्युला वापरला, समेशन fi di डिवाइडेड बाय समेशन fi. आणि हे di काढण्यासाठी xi मधून ऍझ्युम्ड मीन आपण वजा केला. आणि मग सगळ्यात शेवटी हा फॉर्म्युला वापरला, x बार इज इक्वल टू a प्लस d बार. आता या फॉर्म्युलामध्ये पुढच्या मेथडमध्ये म्हणजे स्टेप डेव्हिएशन मेथडमध्ये आणखी थोडासा बदल झाला. जिथं a प्लस g इंटू u बार आपल्याला काढावं लागला. आणि g आपण कसा कन्सिडर केला, तर हे सगळे जे di आहेत तर या सर्वांचा GCD काढला तर तो 1000 होता. मग या फॉर्म्युलामध्ये u बार काढताना पुन्हा तोच फॉर्म्युला वापरला आपण, समेशन fi ui डिवाइडेड बाय समेशन fi. आणि मग या फॉर्म्युलामध्ये थोडंसं मॉडिफिकेशन करून मागच्या पेक्षा या फॉर्म्युलामध्ये फक्त व्हॅल्यूज रिप्लेस केल्या. तर ह्या पद्धतीनं या 3 मेथडनं आपण मीन काढू शकतो दिलेल्या कोणत्याही डेटाचा. तर ह्या त्या 3 मेथड होत्या. आय होप समजले असतील तुम्हाला. ठीक आहे, आपण हा व्हिडिओ थांबूया इथं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.